धार नाही तर लपडे मी मग शॉटला धार गजरा कीर्तन गजऱ्यावर नंदरा केसांमध्ये गजरा कीर्तन गजऱ्यावर नंदरा। आता जो तुम्ही प्रिव्ह्यू मध्ये व्हिडिओ पाहिला तो कसं झाले ते कमेंट मध्ये मला नक्की सांगा। जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राइब करून ठेवा। असे ट्रेंडिंग टॉपिक वरती ट्युटोरियल तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळून जाणार। तर आता तुम्हाला हा व्हिडिओ क्रिएट करण्यासाठी अलाइट मोशनला ओपन करून घ्यायचा आहे।